किती झालं टाइम कुठला आलो 8 आली 8 झाला हा पेट्रोल 21 जाऊन आता आणि किती म्हणता सांग हे हो कोण रे बोलून दे असो हो केने रे मुंबईच्यान कोण तो हो पोलीस ऑफिसर तो हे होय दिसता, गप्प बसा दिसता. सम्मा बसा रिस्पेक्ट दे तो पळे ना करे तशी पळे ना करे एक असा गप्प बस मी येऊ तो येऊ लागला गप्प बस हॅलो सर हॅलो यंग मॅन कशी असत तुम्ही आराम होता तुम्ही कसे सर एकदम फिट अँड फाईन सर काय नाही सर मुंबईच्या मुंबईच्या येऊन आता 1 हफ्ता झालो आणि कामा बिमा असा की ना तुम्ही हो सर असं सर टाटा येतो सर टाटा ओ टाटा कंपनी व्हेरी नाईस या सर कंपनी नाही सर सर टाटा पत्रिकेलो येतात सर आम्ही ओ नाईस नाईस अरे बॉयज वाय डोंट यू ट्राय फॉर सम गव्हर्नमेंट जॉब्स म्हणलं सर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबा बी ट्राय केलं ना सर केले सर 2-3 पिढी केले आणि एक्झाम बी दिली सर आम्ही सर 3 पिढी नपास झालो सर आम्ही सर आणि होटल काले वळख बी उरला नाही सर सारखे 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 सर तुमगेच तो वेकेन्सी पुला सांगा सर आमका वेकेन्सी इज नॉट इम्पॉर्टंट माय बॉय हा सर ट्रेनिंग इम्पॉर्टंट उरता हय सर आम्ही हे गावात जाल्ले शेता काम केले लोक कळ तुका आमच्या अंगात ताकद असा आताच पोरा पुरा केमिकली लोडेड पोरा यु नो हय सर यू शुड बी अवेलेबल हय तुम्ही ट्रेनिंग घेऊ का आणि सगळं कामाक अवेलेबल राहू का हा सर तुम्ही ट्रेनिंग घेऊ रेडी आसात हय सर असा सर शुअर तुम्ही शुअर सर हय सर हांव पर्सनली स दीस ट्रेनिंग घेतलो हा सर आणि तुम्ही तुझं पास झाले तुमचे सिलेक्शन डायरेक्ट हा, sir. Thank you, जातले sir. मागील Hi, sir. फुल वळख असा हय सर तुम्ही एक काम करा हा सर फाल तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन मायल घराकडे सकाळी 6 सुमार या हा सर मायल घरा फाटली ग्राउंडार आम्ही ट्रेनिंग स्टार्ट हा, करूया sir. आणि तुमच्याला कोण डोस बी उरलात तेम बी घेऊन या हा, sir. ओके हा, sir. डोंट वरी हा, sir. हांव करून दित तुमगेले थँक्यू सर हा सर सी यू टुमारो नशीब चलते आमच्याकडे येले सगळे पोलीस अभय वाड्यावे लोक अशी करतले फुल अशी सलूट विवेक सर मम्मी पप्पा बी किती खुश तर पडे बस मध्ये पत्त्यावेळेला डायरेक्ट निसान आता डायरेक्ट पोलिसांक एक अक्षा बी सांगा आम्ही उचलू तुझ्या आता दिलखुशा बी सांगून ये. काय कळलं काय? आणि सकाळ रेडी रो पोलीस तो होईल मरे कोण तो मुंबई रफ्तो मरतो तो ऑफिसर असं पडे कोण रे? तो रे मुंबईन केन्ना उलयता माझा होड पोलीस ऑफिसर झालं म्हणून सांगता मला त्या घरात तो तो येला हे. आमकां उदड मेळील रे हिंगा आम्ही तो वॉकिंग गेल्ले पळय सकाळी त्या युश्ट म्हाका मेळिले आनी प्रशांत गेल्ले न्ही मागीर आमकां सांगू लागलो की कसलं काम करता तुम्ही अशी उलयते अशी कसलं काम करतात काय म्हणून हांवें सांगलें आमी पत्राचें काम करता म्हणून मागीर आमी सांगलो हांवें म्हाका सांगलें रे वेकेन्सी बी उला सांग हा म्हणून हय शपथ तर मागीर फाल्यां गव्हर्नमेंट जॉबाक आमकां तो जायच म्हणला म्हळ्यार ट्रेनिंगाक यो म्हणटे न्ही फाल्यां सकाळी यो म्हणला आणि दोघ लोकां बी घेऊन ये म्हणलो हा तुगेल ना सांगत काय थंय आणि दोघ लोक घेऊन येत म्हणून सांगा तू आणि तो साईराज आमी वच्चा वच्चा म्हाका मम्मी सांगताली ते होडोल फ्लॅट आसा को मुंबय लायफ सेट जातली अशी तू घरा बसून तसा वच्चा वच्चा हांव येता कितल्या वेळेस ते फाल्यां सकाळी सोग यो म्हणला टाइम करना का तुगे आधार कार्ड सगळे डॉक्युमेंट्स तुगे ना ते आसा कार्ड ते हांव सगळे फॉर्मूच भरते आसा सगळे हय तेच कर हय फाल्यां यो बरोबर हय वस्तू फाल्यां पळय हा सकाळी यो टाइम करना का तू स्ट्रिक्ट आसा खूप बरें येता हा सो बॉयज हा सर तुमचे डॉक्युमेंट सगळं सार दिसते असा म्हाका काय प्रॉब्लेम ना हा सर पण तुम्ही दोघच लोक येला ते आणि कोण ना फ्रेंड्स येवचे सर येऊ लागला अरे तुम सग सांगेल मरे हांव इतलो टाइम सॉरी सर ओके नो प्रॉब्लेम पळय तेम खप आला पळया सर येलं अच्छा अरे बघिया रे ओके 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 तुमचे डॉक्युमेंट सगळे लोकांना सारखे आसात सो बॉयज अँड गर्ल्स सॉरी ओनली बॉयज तुमगे ट्रेनिंग आयच्यान हांव स्टार्ट करते आसा हे ट्रेनिंगाक थोडे रुल्स आसात ते तुम फॉलो करका रूल नंबर 1 स्टे फोकस रूल नंबर 2
गावठी खाया पेज वाडी भाजी आंबट तिसरी घाण कशी किती न्यूट्रिशियस आणि रूल नंबर 3 रात्री बगी उठा आणि सकाळी बगी निदा उलटा सर. सॉरी सकाळी बगी उठा रात्री बगी निदा कोणा किती डाऊट असा ना सर. ट्रेनिंग स्टार्ट रन उदा रे उदा सर हाल्ट सॉरी नी उदा पिऊ हाड. अरे मेले यो यो अरे भागो मॅडम Get up. ट्रेनिंग वाकडी धावण्याची. अक्षय तू खबर आहे तू गब्बस तू इंजिनिअरिंग करून मला काय फायदे ना. पण पोलिसा स्ट्रेट धावताय वाकडी बिकडी कसले ट्रेनिंग करता. आता चोर स्ट्रेट धावतलो चोर एक वाकड ते धावना. हा अशी ते ट्रेनिंग माइंड यूज कर रे बाबा. जामकन उडेल. तंबाखू खाना अर्ज जाम करता आमकां. हो तंबाख तरी घालता आम्ही काय ना आमकी ले सिद्धू मेळा आशिल्लो. Come on, boys, next round. Come on, boys, come on, boys, come on, boys. जोर से. और जोर से. तेरा जुनून रे सुल्तान. लड़ना नहीं भूला. अक्षय हे कसलं ट्रेनिंग. मोरो जाम करून उडयता बाय ते गोली उडी मार वाकडी तिकडे धाव कसली ट्रेनिंग मग कळते ना. ही विवेकाल कर्म बाय मजान जायना. आणि मजाम जाईन बाबा. तुला चष्मा रे चष्मा घाण येणार आहे. क्या ग पोलिसा भरते घेणार का चष्मा घ्यायला. रावण हुशार मर तू पहिल्याच्या ना. आता आणि एक दिस काढू जाय बाय. 5 दिवस 4 दिवस आले. आता ते तर पण हॅट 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 करतात पण येऊन. Come on, boys.
करी हर मैदान फतेह, करी हर मैदान फतेह, करी हर मैदान फतेह रे बंदिया कर मैदान फतेह, करी हर मैदान फतेह, करी हर मैदान फतेह, करी हर मैदान फतेह रे बंदिया कर मैदान फतेह. सो बॉयज हाऊस द जोश. नाईस सर. व्हेरी गुड. हेच एक्सपेक्ट करता हांव. तुमगे 4 दिसा ट्रेनिंग एकदम कडक आणि मजबूत गेली. तुम्ही सगळे हर्डल्स पार केले. हे म्हाका खूप आवडले तुमगेले. आणि अशीच मुखार बी करते रावा. हेचे खातीर तुमकां हांव एप्रिशिएट करता. तुमकां हे कामा मदीं खूप कष्ट येतले पण केन्ना फाटी फिन पळयनाकात. व्हेरी गुड. आय एक्सपेक्ट द सेम. नेक्स्ट की सांजका म्हणल्यार तुम्ही 4 लोक सिलेक्ट जाल्ले आसात. सो कॉंग्रॅच्युलेशन बॉयज. तुम्ही सगळे लोक सिलेक्ट आलात. अशीच मेहनत करून काम करा आणि हर एक लेवल पार करते वचा. शुअर सर शुअर. आणि हांव एक्सपेक्ट करता की तुम्ही जातले. हा सर. मागील लेवल पावा आणि एज अ म्युन्सिपालिटी बोर्ड ऑफिसर जाया. म्युन्सिपालिटी हय. सर तुम्ही पोलिसा आशिल्ली म्हणून सांगिल्ली. पोलिसां ना ऍक्च्युली ती स्टोरी अलग आसा. पोलिसां आशिल्लो हांव गेल्लो पण म्हाज्यान ती ट्रेनिंग कंप्लीट करूं जालें ना. सो तेजे नंतर हांव म्युन्सिपालिटीला आलो आणि आता एक बोर्ड ऑफिसर जाला म्युन्सिपालिटीत. अशीच गव्हर्नमेंट जॉब रे. अशीच तुम्ही काम करा. सर आता आम्ही म्युन्सिपालिटी भितर कसलं काम आमगेलें. म्युन्सिपालिटीत तुम्ही फाल्याच्यान वाड्या वयले आणि रोडा वयले पेटे धरतले. अक्षय फाटल्यान पळय रे. पेट धांवल रे. झाड हाड विवेक कसा. अरे यो बघिया हे घास मार पेट्याक. बड़ा नाम करेगा बेटा हमारा